नमस्कार मैत्रिणींनो, साचीच मॉम किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत बहुगुणी आणि गुणकारी कढीपत्ता चटणी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। एक मोठी वाटी मी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत। कढीपत्ता पहिला स्वच्छ धुवून घेतलेला आहे। कढीपत्त्यावर जर का काळी डाग असतील किंवा पांढरे डाग असतील तो कढीपत्ता घ्यायचा नाही आपल्याला। स्वच्छ धुवून घरामध्ये सुकून घेतलेला आहे मी। 2 चमचे मी शेंगदाणे घेतलेले आहेत। 1 चमचा मी आमचूर पावडर घेतलेली आहे। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे। 4-5 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत। 1 चमचा खसखस घेतलेली आहे। 2 चमचे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे। 2 चमचे मी तीळ घेतलेलं आहे। 2 चमचे मी उडीद डाळ ओल्या कपड्यावरती पुसून घेतलेली आहे। धुवून घ्यायची आहे, आपल्याला सुकीच घ्यायची आहे। 2 चमचे मी डाळवं घेतलेलं आहे। 1 चमचा मी जिरं घेतलेलं आहे आणि 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत। गॅसवर मी एक लोखंडी कढई ठेवलेली आहे। लोखंडी कढईमध्ये बनवलेले पदार्थ किंवा चटणी असेल त्याचे लोह गुणधर्म आपल्याला मिळतात आणि चटणी छान खमंग भाजली जाते आणि चटणीला चवही खूप छान येते। कढई गरम झालेली आहे। 2 चमचे मी तेल टाकत आहे। आता 2 चमचे घेतलेले उडीद डाळ टाकत आहे मी। गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवूनच आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे। उडदाच्या डाळीमध्ये देखील सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रोटीन असते आणि ते आपल्या शरीरासाठी फायदेशीर असते। डाळ चांगली सोनेरी झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय। आता आपण ते काढून घेऊया। कढईमध्ये तेल शिल्लक आहे, त्याच तेलामध्ये आपण शेंगदाणे टाकायचे आहेत। शेंगदाण्याचेही आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे आहेत। त्यातील एक फायदा आहे स्किनला चमकदार बनवतात, ब्लड शुगरला कंट्रोल केले जाते। शेंगदाणे छान सोनेरी भाजून झालेले आहेत। आता आपण ते काढून घेऊया। आता आपण 2 चमचे घेतलेले डाळवं टाकायचे आहे। तेही छान आपल्याला परतून घ्यायचे आहे। डाळव्याच्याही आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे आहेत। डाळ ही छान भाजून झालेली आहे, ते आता आपण काढून घेऊया। आता आपण सुकं खोबरं टाकायचं आहे। थोडंसंच तेल शिल्लक आहे आणि खोबऱ्याला तसंही तेलाची आवश्यकता नाही आहे। तेही छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे। सुके खोबरे खाण्याचेही अनेक फायदे आहेत। पचन सुधारते, रोगप्रतिकार शक्ती वाढवते आणि त्वचेसाठी चांगले असते। खोबरंही छान आपलं भाजून झालेलं आहे, ते आता आपण काढून घेऊया। आता आपण तीळ टाकायचं आहे। तिळामध्येही खूप प्रमाणामध्ये प्रोटीन, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसने भरपूर असल्यामुळे आपली हाडे मजबूत करतात। 1 चमचा घेतलेली खसखस। खसखस पचनासंबंधीच्या समस्यांना दूर करते। आता आपल्याला काढून घ्यायचं आहे खसखस आणि तीळ। तेल शक्यतो कमीच वापरायचं आहे या चटणीसाठी आपल्याला। थोडंसं अर्धा चमचा मी तेल टाकलेलं आहे। आता आपल्याला लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि 1 चमचा घेतलेलं जिरंही टाकायचं आहे। छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला। जिरं ही अन्न पचनास मदत करते। हेही आपल्याला काढून घ्यायचं आहे। सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहेत। सुक्या लाल मिरचीऐवजी तुम्हाला मिरची पावडर हवी असेल तर तुम्ही तीही वापरू शकता। मिरच्याही भाजून झालेल्या आहेत, त्यात आपण काढून घेऊया। आता आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत। तेही छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। कढीपत्त्याच्या सेवनामुळे केस गळणे, केस सफेद होणे, केसांमध्ये कोंडा होणे यांसारख्या समस्या दूर होतात। तसेच डोळ्यांचे आरोग्य देखील चांगले राहते। मधुमेह नियंत्रित राहण्यास मदत होते। कढीपत्त्याची पाने ही आपली छान खरपूस भाजून झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता। आता मी गॅस बंद करत आहे।
सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। मिक्सरचं भांडं कोरडंच घ्यायचं आहे, सुकलेलं चांगलं, म्हणजे आपली चटणी जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होईल। आता सर्व जिन्नस थंड झालेला आहे, आता आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया। भाजून घेतलेला सर्व जिन्नस मी खाली टाकलेला आहे। आता हा कढीपत्ता टाकायचा आहे। हळद, चवीनुसार मीठ आणि आमचूर पावडर घेतलेली आहे। आमचूर पावडर नको असेल तर तुम्ही चिंचही टाकू शकता आणि आंबट गोड आवडत असेल तर तुम्ही थोडासा गुळही टाकू शकता। आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला देखील वापरू शकता। आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। मिक्सरमध्ये फिरवून झालेली आहे चटणी, तुम्ही पाहू शकता। या पद्धतीने अशी थोडीशी जाडसरच आपल्याला वाटून घ्यायची आहे। चटणी तयार आहे। जी मुले भाजीमधील कढीपत्ता बाजूला काढून ठेवतात, अशा मुलांसाठी भाजी बनवून झाल्यानंतर त्यांच्या नकळत 1 चमचा ही कढीपत्ता चटणी तुम्ही मिक्स करून देऊ शकता किंवा परोठ्यामध्ये देखील मिक्स करून देऊ शकता। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।